नमस्ते सर्वांना. आता मी चाललो आहे सेतूमध्ये, म्हणजे रत्नागिरीमध्ये सेतू आहे. तिकडे जर आपले पेपर वर्क करायचे आहेत, थोडे कामं असतात, तर तिकडे जाऊन ते होऊन जातील. तर आता मी जातो आहे आणि काजल आणि आई घरी आहेत. ते आपलं घरी जेवण बनवतील, तोपर्यंत मी बाहेर आतून येईल. आता बघा 10:30 वाजले, पण किती गरम होतं इकडे. 10:30ला पण खूप कडक ऊन येतं. टाटा. आता मी आलेलो आहे. जाताना झालेले 418 किलोमीटर, आता झाले 436 किलोमीटर, म्हणजे टोटल 18 तास आपलं 18 किलोमीटर झाले. आणि मी गेलो होतो सकाळी 10:30 वाजता. आता वाजले 2:30. 4 तास लागले आणि अर्धीच प्रोसिजर झालेली आहे गोव्यात. म्हणजे तिकडे अर्धी प्रोसिजर उद्या होणार आहे. उद्या ते फॉर्म सबमिट केलेले मिळणार मला आणि मग SBIमध्ये पैसे देऊन ते प्रोसेस करायचे. म्हणजे ॲक्च्युली ह्या कामासाठी मी गावी आलो होतो. तर म्हणतं उद्या परवा होऊन जाईल. किती जण वेटिंग आहे? 5-6 जण. हे आता आले. तुमची गाडी आली ना की लगेच धावून आले यार. वा वा वा, आंबे बघा, आंबे बघा. बघा किती जवळ लागले बघा आंबा. आंब्याला टक्कर मारूया. तुम्ही बोलाल की जेवून परत मी कुठे बाहेर आलो. चल, गिफ्ट आलेलं आहे, गिफ्ट. आणि हा कोणासाठी गिफ्ट आहे? आईसाठी, म्हणजे काजलच्या मम्मीसाठी. कोणी मागवलं आहे? पूजाने मागवलेलं आहे. काय आहे बघूया. आईला दे जा. आलेला आहे नवीन मोबाईल. ते फोडूया. मला एवढं तर माहितीच आहे फिक्स की मोबाईल मागवलेला आहे, कारण मला कोड आला होता. कोड सांगितलं. आणि एक चांगली गोष्ट आहे की आता गावातला एवढा, आता आम्ही तर एवढा आतमध्ये नाही आहे गावी, पण डिलिव्हरी होतात. छान वाटलं. चला पुढे. हां, पूजाने मागवलं. बोललो मी त्यांना. आता काय कोणता आहे काय आहे ते बघूया का आपण. मम्मी टायमवर झोपलेली आहे, नाही तर आता केंचं हे ओरडली असते ना, म्हणजे एक्साइट झाली असती. मग काय करायचं? फोडूया. हां, आपण फोडूया ना, आपण बघूया ना. का तिला फोडू दे? तुला फोडायचं आहे? हां, काजलला फोडायचं आमच्या. घेतली कैची, ही दिली कैची. फोडा. हे काव्या, जा बोल, जा आईला फक्त बोल मोबाईल आला आणि काजल फोडते. जा जा, तू फोड. नवीन मोबाईल आलाय बोल. नवीन मोबाईल आलाय बोल. नवीन मोबाईल आलाय. छाप. बघूया काय आहे, कोणता आहे. सॅमसंग गॅलेक्सी 60,000. आरामात पडेल ना तो. केवढा मोठा आहे. कापडे. वा वा वा. चार्जर पण. हळू कोण हळू. मिणू, हॅलो मिणू. काय काय आलं याच्याबरोबर? चार्जर. अरे फास्ट चार्जर आलं. वा वा वा. हे बघ, तुमचा सुपरच स्लो होता तो पाहिजे. चार्जरची वायर आणि ही पिन आली आहे सिम कार्ड टाकण्यासाठी. हा, हे सर्व. हा, काढा काढा ते काढा. तो बघा कसा लकलकतोय. आता लकलकतोय बघा. सॅमसंग गॅलेक्सी. नमस्ते. आता मी परत चाललो आहे आपल्या सेतूमध्ये. रत्नागिरीचा जो सेतू आहे तिथे कसं आपलं कालचं काम अर्धं राहिलं होतं ना, तर आज मी ते काम करायला चाललो आहे. आता काय राहिलं आहे, सबमिट केलेले पेपर परत घ्यायचे आणि फीज आपल्याला SBI बँकमध्ये भरायची. त्यांची जेवढी फीज असते ना तेवढी. हे का घातलं माहिती आहे का? हे तर तोंडावर, म्हणजे इकडून ते 10 किलोमीटर आहे ना लांब, तर तोंडावर अशी हवा जात नाही. बाय बाय.
खावा खावा. हा ही पिशवी दे मला. ठीक आहे, चला बाय. बाय बाय. खा तू खा. सेतूमधलं माझं सर्व काम झालं. किती वाजले आता? आता वाजले 3 वाजायला आले. म्हणजे दुसरा दिवस 2 दिवस गेले मला पूर्ण. आता आपण घरी जाऊया. फायनली ज्या कामासाठी रत्नागिरीला आलो होतो तो काम झाला. पेपरवर्क सर्व झालेत. तर ह्या कामासाठी थांबलो होतो. आता मी मुंबईला जायची बुकिंग करू शकतो फ्रीली. आता असं असं बुकिंग केली असेल परत 1-2 दिवसाचं काम वाढलं असतं. आणि आज जेवायला काय आहे? आज जेवायला पनीरची भाजी चपाती. आपण बघूया. मी जरा फ्रेश होऊन पण घेतो. आई झोपलेले आहेत. वरण बनवते. ओके. तर फ्रेश होऊन घेतो आणि मग तुम्हाला सर्वांना दाखवतो. दमलो बाबा. तिकडे जाऊन येऊन 18 किलोमीटर्स आहेत. आता इथे परत दुपारच्या नंतर पाणी मारायचा कार्यक्रम. किती बाटली भरली बघा. ना बरोबर सर्वांना. ही एक बाटली ह्याला होते आणि आपली ही बाटली प्लस ह्याला होते. ही छोटी बाटली पण ओतून टाकतो इकडे है ना. आंघोळ घातलेली की काय. चला दर 2-2 दिवसांनी हा पाणी मारायचा कार्यक्रम आहेच. आता एकदाच जेव्हा ह्या पाईपलाईन जी फिक्स करणार ना त्यानंतर ह्याचं पाणी म्हणजे ह्याचं काम कमी होणार. आणि वरचं पण काम किती झालं आहे ना ते आपण बघूया. त्यांना पाणी जेवढं दिलं ना तेवढं चांगले राहतात. दुसरी बाटली. अजून बोल सा. झालं काही पण त्याच्यात पाणी होत. आपला फुल झाडं झाली. सा रे ग ला पाणी जास्त म्हणजे दिलेलं आहे. ह्या झाडांना कसं जास्त पाणी होतं. ह्याला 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 आणि पाटचीला पाणी खूप होतं कारण पायपिंगचे पहिले पाणी जास्त ह्यांच्याच जातात. आणि वॉटर टँकर आला होता तेव्हा पण ह्याला आणि ह्याला खूप आणि ह्याला पण खूप दिलं होतं. त्यामुळे ते बॅलन्स केलं मी सर्व. आता ह्याच्यात जो पाणी राहिलेला आहे अर्धी ती उद्या परवा पुढच्या झाडांना यूज होईल. चलो करते. पाणी घालून झालेलं आहे. तर वरती बघूया. आज झाले होते 2 कामगार. काय काम केलं आहे बघूया. आपल्याला काय दिसतंय. तुम्हाला पण काय वेगळं दिसतंय का बघा जरा. ह्या टाईल्सचं तर काम आधी होणार नाही. टाईल्स ऑर्डर केलेले कमी पडलेत ना. काय काम केलं आहे मग ह्यांनी आज. आरामात इथे स्टूल वरती कोण आले. खिडक्या तर कालच लावले. ओके बाथरूमच्या वरचे लावलं बघ. हे बघ हे सुरू लावले है ना. वरचे नाही लावले होते ना हे. ओके चला काम बाकी आहे. काम चालू आहे आता. ते पाहुणे आले होते ते
आमचे पाहुणे आले होते तर त्यांना तिघांना बेड दिली होती बघा. गादी आहे सर्व आहे ना, इथं मोठी गादी आहे बघा ना. पण पाठी तुम्हाला ते वरती हे लावलं, मोठं लावले त्याचा आवाज येत असेल. हे काढलाच नाही आपण ना. फॅन लावूया जरा, फॅन पण लावूया आणि इकडे तुम्हाला दाखवतो. इथे बघा बेड नंबर 1, 2 हे आपल्या साध्या बेड असतात आणि हे आपली कुशनवाली बेड असते ना चांगलीवाली ती बेड. आणि आपले हे फॅन बघा, हे दोन्ही फॅन मी नवीन लावले होते, त्याचे खोके बघा तिकडेच. मला वाटलेलंच की जागा कमी पडू नये म्हणून, म्हणजे जागा आहेत पण फॅन बिन नाही लावले होते ना आधीच. बघा इकडे ट्यूबलाईट आहे, इकडे ट्यूबलाईट आहे, पण इकडे फॅन नाही लावलेले आहे म्हणून फॅन लावून घेतले. आता हे सर्व आपण नेऊया पुढच्या रूममध्ये. इथेही नेऊया पहिले ना, बाकीचं बाकी नव्हे, हे तिकडे लागतं ना. चला बाकीच्या गाद्या मग फोल्ड करून ठेवूया अशी आहे. ती नाही फोल्ड होणार, ती मोठी असते. चलो चलो सामने चलो. 3-4 दिवस झाले आपली कार पण मी चालवली नाही, तर जरा इकडे चाललो आहे दूध आणायला. आणि आमची काव्या पण बसलेली आहे बघा आतमध्ये. हात घ्या आतमध्ये. त्याच निमित्ताने जास्त नाही, 300-400 मीटरच आहे, तेवढीच गाडी चालू राहील. हे भारी आहे, हे भारी, व्हेरी गुड. बाहेर जिकडे मी जातो तिकडे येतात. पण मी काय चाललो आहे बुब्बू बाहेर. बुब्बूला खायला घेऊन येतो येताना. हा बुब्बू, चप्पल ठेवलेली आहे जरा साईडला, माझ्या पायाखाली नाही. दाबायला ब्रेक दाबायला होत नाही. आता होणार, तुझ्याकडे आहे ना चप्पल खाली ठेवली आहे ना मी. माझ्या पायाखाली काय आहे का? नाही. संध्याकाळचे 5:30 वाजलेले आहे. तर सीट ॲडजस्ट करूया. येताना बुब्बूला पण खायला घेऊया आणि काव्याला पण चिप्स घेऊया आपण. हा काव्या? नको, मी खोकला लागलाय. नको, मी फक्त वेपर्स खाते. ते झालं. वा एका झटक्यात चालू झालेली आपली गाडी. चालू कर ना मग. कुत्रे नाहीत का तिकडे? पुढे कशी पाठी नाही येत. गेली तर बस इकडे दादा मुझको खोलून दिलं ना, गरम हो गया है. हा तिकडचं गोल फिरो. हे इथून गोल फिरो होत आहे ना ते. छोट्या मुलांना किती मजा वाटते ना सुरुवातीला. मी पण लहान असताना असं कारमध्ये बसलो की बाहेर बघत, रेल्वेमध्ये असला की बाहेर बघत. छोटे मुलं खूप एन्जॉय करतात ट्रॅव्हलिंगला. आपण ट्रॅव्हलिंगमध्ये बसलो की कधी पोहोचतोय ते बघतो, पण ट्रॅव्हलिंगचे एन्जॉयमेंट कधी करत नाही. पण लहान मुलं बघा कशी बघतात बाहेर. हे उघडायचं असा आणि आज माझे 2 सुट्टे नाही, ह्याच्यातलेच काय घेतलंस. एक चिप्स कोणाला? वहिनीला. हां चला बंद कर. बरोबर सुट्टे पैसे दिलेत ना, वहिनीला दे आतमध्ये. त्यामुळे असं वाटतं पडेल ना. इथे पण दुकान आहे. आपला रिव्हर्स. बरोबर घेतली का रिव्हर्स गाडी? का काव्या घेतली ना बरोबर. जो मेन मोटिव्ह होता गाडी घेण्याचा म्हणजे
गाडी चालवता आली पाहिजे आणि दुसऱ्याची गाडी म्हणजे नाही शिकू शकत. जोपर्यंत आपली स्वतःची गाडी नाही ना तोपर्यंत माणूस शिकूच नाही शकत. याच कारणाने मी अशी सेकंड हँड गाडी घेतली आणि छान वाटतंय. म्हणजे नंतर कधी फ्युचरमध्ये चांगली गाडी आली की ती आपण व्यवस्थितपणे चालवू शकतो आणि ठोकणार बिकणार नाही आपण. काही काही रूल्स अँड रेग्युलेशन्स असतात. अशी हे चालवताना अशी कैची बसणं पण अलाउड नसतं. सीट बेल्ट घातला पाहिजे. त्यावेळी आपण दोघांनी सीट बेल्टच नाही घातलं. नाही का? हा? का वहिनी काम करत असेल ना आतमध्ये तिला जाऊन देऊन या चिप्स कुरकुरे. दोघांचं सेम सेम. त्यांनी चलो गाडी नाही. फक्त गावातले रस्ते जराशे आहेत ना व्यवस्थित नसतात है ना. जास्त गाडी किती हलती नाही. तुमच्यासारखीच वांदर आहे ती वाईटवाली. तुमची वांदर आहे का बघ. कुठे गेलेली ही मनी. हे नाही आमचं हे बोका वेगळी आहे ना ती. आता इकडे आमचे बुबू बसलेले आहेत. आता खरं काहीतरी मज्जा आहे ना बुबू. अरे बुबूंना पण बिस्किटच ना आणलं. विसरलो. हे दादा बंद कर. 2 मिनिटाची ट्रिप पण झाली आमची. फिरून पण झाला. काव्याला पण फिरवलं कारण लहान मुलांना असं आवडतं ना फिरायला. मला तर आवडायचं बाबा. पण आमच्या फॅमिलीमध्ये जास्त कोणाची कारच नव्हती तर जास्त कारमध्ये तर मी आता लग्नाच्या निमित्ताने ओला उबेरमध्येच बसलो असेल. नाहीतर मी कारमध्ये बसलोच नव्हतो जास्त कधी. आमच्या बुबूंना बिस्किट नाही मिळालं पण चपाती मिळाली. तेव्हा चपाती खाल्ले दोघांनी एक एक. जंगल की सैर. असा गोल असतो ना तो मुखवटा. यंग माणसं पुढे आलेली आहेत. अरे वा अरे वा. मजा आली. तेवढीच वॉकिंग झाली आमची. जॉगिंग झाली. चलो चलते चलते. तुमचाच आहे बाकी कोण नाही. इकडे बस. गेली बाबा गाडी पाटापट. इकडे माहिती रोडवर बसून असे फोटो काढतात तसे काढू शकतो ना. मस्त आहे. बाय बाय. आम्ही बरोबर 6:30ला निघालो होतो. 25 मिनिट झाले आपल्याला वॉकिंग करत करत. तर आम्ही आलो वॉकिंग करून. 50 मिनटं वॉकिंग केली आणि दूध फाटलं होतं ते. त्याचं बघा काय बनवलं आम्ही. आटवलं पूर्ण त्याला. हे बघा किती मस्त झालं. तर ह्याच्यात साखर टाकायची आणि आपलं खायचं. जेवढी हवी तेवढी साखर टाकायची आणि मस्तपैकी खायचं. हे अर्धा लिटर दूधचं बघा केवढं खवा बनलेलं आहे. खवा मावा काही म्हणू शकतो आपण याला. चला आता आपण हे खायचं. जेव्हा पण दूध फाटलं की मम्मी मला असं करून द्यायची. म्हणजे आपण दूध फेकायचं नाही असं करायचं. साखर टाकायचं आणि खायचं. म्हणजे पूर्ण बॉईल करून घ्यायचं त्याला. पूर्ण आठवायचं त्याला. बघा असं घट्ट होतं ते. मग एवढं पाणी मला चालतं कारण मग ते जरा लिक्विड खायला छान वाटतं. 1 टेबलस्पून 1.5 टेबलस्पून बस. 1.5 टेबलस्पून टाकलेला आहे आम्ही. काव्या चालली आहे. बाय बाय. हे दादा चला आता काव्या तुम्हाला शॉर्टकटने जाऊन दाखवेल. चला उडी मारून. चप्पल. आम्ही इकडची बाहेर बल्ब लावलाच नाही कारण हे छान वाटतं. चला आपण आता ते आपण साखर टाकली होती जरा गॅसवरती ठेवलेलं आहे बघा. म्हणून जरासं पाणी ठेवलं होतं कारण साखर टाकायची होती ना मला. आता साखर त्याच्यात विरघळली ना ती एकदम छान वाटेल. मस्त वाटतं गोड गोड खायला.